नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातला आकाशवाणी। तर मंडळी आज पण जत्रेक जातो, आज वरवड्याच्या जत्रेक जातो। तर मंडळी तुम्ही म्हणत असतालात ना की काय हो सारखे जत्रा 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 दाखवता। तर मंडळी ना असं विचार करा की ना ज्यांका घरातून बाहेर पडूक मिळत नाही, पाया पण पडूक मिळत नाही, म्हणजे कोण कोण असतील तर त्यांना म्हणजे कोण कोण लांब पण असतील त्यांना पण जत्रेक मिळत नाही जाऊ, तर त्यांच्यासाठी हे व्हिडिओ परत असा करतोय मी हा सगळा। आणि सध्या तर जत्रेचा सीझनच चालू आहे, तर जास्त काय बोलणं नाही, डायरेक्ट तुमका जत्रेतच नेते, चला जाऊया। जत्रेत पोचलोय, तर आता मंदिराभोवती ना देव प्रदक्षिणा घालतले आणि नंतर आपण देवाचं दर्शन घेऊया। चला जाऊया।
जत्रेचा गाजा. हॅलो हॅलो घराक येता येता पाऊस गावलो. म्हणजे जत्रेत पण पाऊस पडवतो खूप, पण म्हणजे टायमावर पोचलोय. आणि तुमका म्हणजे प्रदक्षिणा भूक गावली मंदिराभोवतीची. आणि तुमका जत्रा तर आवडली असतच, त्याप्रमाणे तुमका लाईक आणि शेअर करूक काय जमतलाच. आणि जर सबस्क्राईब करूक नसाल तर सबस्क्राईब पण करून टाका. चला बाय बाय, गुड नाईट, टाटा.